शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 8वीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडून घेणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 15 गुणांची आहे. यापूर्वीच आपण इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्याही आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलची प्लेलिस्ट बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे घटक चाचणीची. त्याचबरोबर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशनसुद्धा आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. प्रथम घटक चाचणी परीक्षा इयत्ता 8वी मराठी. प्रश्न पहिला, अ योग्य जोड्या लावा. 3 गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. बघा, अ गट, भारत देश महान. 2 लाखाच्या कोटीच्या गप्पा. आणि 3 नव्या युगाचे गाणे. ही आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील तिन्ही पाठांची नावं आहेत आणि ब गटामध्ये लेखकांची नावं दिलेली आहेत. वी भा नेमाडे, माधव विचारे आणि वसंत जोशी. आपल्याला अचूक जोड्या लावायच्या आहेत. भारत देश महान, त्याची जोडी आहे ब, माधव विचारे. लाखाच्या कोटीच्या गप्पा, त्याची जोडी आहे क, वसंत जोशी. आणि नव्या युगाचे गाणे, त्याची जोडी आहे अ, वी भा नेमाडे. त्यानंतर ब भाग बघा, पुढील विचार कोणाचे आहेत ते लिहा. 2 गुणांसाठी विचार आणि व्यक्ती. 1 भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक. हा विचार पंडित जवाहरलाल नेहरू यांचे आहेत. प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही, हा विचार महात्मा गांधींचा आहे. त्यानंतर कारणे लिहा. 1 काका पुतण्यांच्या बॅगा चोरीला गेल्या. 4 मार्कांसाठी हा प्रश्न आहे. 2 कारणे ते आपल्याला लिहायचे 2-2 गुणांसाठी. कारण, बॅगा चोरीला गेल्यामुळे होणारी पंचायत काकांनी बोलून दाखवली. त्यांच्या बॅगेत त्यांच्या मिशा होत्या. त्या चोरीला गेल्यामुळे नवीन मिशा घ्याव्या लागणार होत्या. त्यासाठी 10 रुपये खर्च करावे लागणार होते. 10 रुपये हा एक प्रकारे दंडच होता. 2 कोट्यवधी रुपये बॅगात असतानाही काका पुतण्या निर्धास्त झोपी गेले. कारण, ते 2 प्रवासी प्रत्यक्षात काका पुतण्या नव्हते. दोघेही नाट्य अभिनेते होते. पुतण्याच्या भूमिकेत होते ते राजा गोसावी आणि काकांच्या भूमिकेत होते ते शरद तळवळकर. म्हणून कोट्यवधी रुपये बॅगेत असतानाही काका पुतणे निर्धास्तपणे झोपी गेले. या पद्धतीने ही कारणे द्या लिहायची. त्यानंतर प्रश्न 3 बघा, आकृत्या पूर्ण करा 2 गुणांसाठी. इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. पासपोर्ट मिळवला, व्हिजा काढला, 4 सूट व इतर नेहमीचे कपडे घेतले. काकांनी दिलेले खास घड्याळ राजाने आत्ताच वापरण्यासाठी बाहेर काढले. इथं अळव करा घड्याळ. त्यानंतर ब भाग, पुढील वाक्यांचा प्रकार ओळखा. तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी, विधानार्थी वाक्य. आणि तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये, आज्ञार्थी वाक्य. क बघा, पुढील शब्दांचे सामान्य रूप लिहा. विज्ञानाचा विज्ञाना, मार्गावरती मार्गा. ड, खालील चिन्हांची नावे लिहा. 1 उद्गारवाचक चिन्ह, 2 एकेरी अवतरण चिन्ह, 3 अर्धविराम आणि 4 संयोग चिन्ह. या पद्धतीने मुलांनो आज आपण इयत्ता 8वीचा घटक चाचणी परीक्षेचा पेपर आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. आपल्याला तो नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन पेपर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा. थँक्यू फॉर वॉचिंग. प्लीज सबस्क्राईब.